Hello student, our next point is sexual reproduction. In case of sexual reproduction, so see here, sexual reproduction always occurs with the help of two germ cells. Female gamete and male gamete are those germ cells. And two main process occurs in the sexual reproduction. One is a gamete formation and another one is a fertilization. एकदम simple है. Sexual reproduction, it requires two gametes, male gamete and female gamete. त्यांना आपण म्हणतो germ cell that is the reproduction cell. त्याने ते दोन प्रोसेस होतात, एक आहे गॅमेट फॉर्मेशन आणि दुसरे आहे फर्टिलायझेशन. तर पहा फर्स्ट वन. So first is the gamete formation. Gametes are formed by the meiosis. In meiosis, chromosome number is reduced to half, hence haploid gametes are formed. आता याच्या अगोदरच्या चॅप्टरमध्ये आपण मिओसिस स्टडी केलेला आहे की मिओसिस हे रिप्रोडक्शनसाठी महत्त्वाचं आहे बिकॉज इट फॉर्म्स अ गॅमेट्स दॅट इज मेल अँड फिमेल गॅमेट. वन सेल इज डिवायडेड इंटू अ 4 haploid cell. Haploid, that is half chromosomes which we call gametes are present in it. So this is the first step. Second step is a fertilization. Fertilization means when male gamete and female gamete are unine म्हणजे एकत्र होतात त्यावेळेस तयार होत असतो झायगोट. पहा, अ डायप्लॉइड झायगोट, डाय मीन्स टू, डायप्लॉइड म्हणजे दोन. Diploid zygote is formed in this process by union of haploid male and female gametes. The zygote divides by mitosis and embryo is formed. So simply, in first case, the zygote is divided by mitosis and embryo is formed. म्हणजे काय, जे फर्स्ट जे आहे ते गॅमेट हे मिओसिस प्रोसेसने सेल डिव्हिजनने तयार होत असतात आणि सेकंड आहे तो म्हणजे मायटोसिस, ते झायगोट फॉर्मेशन. इट इज टेक्स प्लेस बाय मायटोसिस, दॅट इज मायटोटिक सेल डिव्हिजन ऑकर्स इन इट अँड फॉर्म्स अ एम्ब्रियो. एम्ब्रियो म्हणजे तर काय, तर एम्ब्रियो म्हणजे जो फर्स्ट बॉर्न चाइल्ड किंवा आईच्या गर्भामध्ये जो पहिला जीव निर्माण होत असतो तो. आणि झायगोट म्हणजे एक सिंगल सेल, इट इज अ डायप्लॉइड सिंगल सेल. म्हणजे अगोदर एक सिंगल सेल तयार होत असते, दोन हॅप्लॉइडपासून एक डायप्लॉइड सेल तयार होते. हॅप्लॉइड म्हणजे हाफ, डायप्लॉइड म्हणजे दोन हॅप्लॉइड मिळून तयार झालेली डायप्लॉइड सेल, आणि त्याला आपण झायगोट म्हणतो. झायगोट दॅट इज द वन सेल. ही जी वन सेल आहे इट इज प्रेझेंट ऑर इट इज सिच्युएटेड इन द मदर्स ओम. आईच्या गर्भात ती सिच्युएट होते आणि ती हळूहळू सेल डिव्हिजनने, मायटॉटिक सेल डिव्हिजनने त्याच्या डेव्हलपमेंट होते, तयार होत असतो एम्ब्रियो. The embryo develops to form a new individual, आणि तो एम्ब्रियो डेव्हलप होऊन नवीन इंडिव्हिज्युअल तयार होत असतो. Two parents, that is male parent and female parent, are involved in this type of reproduction. Fusion of male gamete of male parent and female gamete of female parent occurs. Due to this, new individual always has the recombined genes of both the parents. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मदर अँड फादर दीज आर इन्व्हॉल्ड इन द रिप्रोडक्शन. आणि हाफ जे गॅमेट आहे म्हणजेच मेल गॅमेट कम फ्रॉम फादर अँड हाफ कॅरेक्टरिस्टिक, दॅट मीन्स the haploid cell female gamete come from the mother. Therefore, the new offspring having a combined or recombined genes as well as characteristic. म्हणजे त्यांच्यामध्ये कंबाईन झालेले जीन्स आणि कॅरेक्टरिस्टिक असतात, म्हणजे आई आणि वडिलांचे दोघांचे. Hence, the new individual shows similarities with the parents for some characters and has some characters different than both parents. Diversity in living organism occurs due to genetic variation. डायव्हर्सिटी कशामुळे तयार होते, तर जेनेटिक व्हॅरिएशन म्हणजे जीन्समध्ये जे बदल होत जातात त्यामुळे तयार होत असते डायव्हर्सिटी म्हणजे विविधता. जेनेटिक व्हॅरिएशन हेल्प्स द ऑर्गॅनिझम टू ॲडजस्ट विथ द चेंजिंग एन्व्हायरमेंट अँड देअरबाय टू मेंटेन देअर एक्झिस्टन्स. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे स्पेसीज आहेत ते स्वतःला किंवा स्वतःचे जीन्स जे आहेत काही प्रमाणात मॉडिफाय करतात, चेंजेस करतात, जशी एन्व्हायरमेंट चेंज होतं त्यानुसार, की ज्यामुळे ते आहे त्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये सुद्धा सर्व्हाइव्ह करू शकतात. ड्यू टू दिस, प्लांट्स अँड ॲनिमल्स कॅन सेव्ह देमसेल्स फ्रॉम बिईंग एक्सटिंक्ट. आणि हेच कारण आहे की प्लांट्स आणि ॲनिमल्स स्वतःमध्ये
जे काही जीन्स आहेत ते एन्व्हायरमेंटनुसार चेंज करतात आणि आहे ते ॲडवर्स कंडिशनमध्ये सर्वाईव्ह करतात. ओके, सो दिस इज दी सेक्शुअल रिप्रोडक्शन इन अ ॲनिमल. 2 स्टेपमध्ये होते. फर्स्ट आहे झायगोट फॉर्मेशन, दॅट मीन्स दी फर्स्ट, अँड सेकंड वन इज अ fertilization. Sorry, first step is a gamete formation, that means male gamete and female gamete, and second step is a fertilization, that means formation of zygote inside the mother's womb. What would have been happened if the male and female gametes had been diploid? काय होईल जर आई आणि वडील यांचे दोघांचे जे गॅमेट्स आहे ते डायप्लॉइड असेल तर सिम्पली what happened? So there is a question: what would be or what would have been happen if the male and female gametes had been diploid? The male and female gametes जर diploid असले तर काय होईल? सगळ्यात अगोदर आपण पाहिलं की मेल अँड फिमेल गॅमेट जे आहे ते हॅप्लॉइड असतात, म्हणजे अर्धगुण असतात. जर डायप्लॉइड झाले म्हणजे कंप्लीट, तर अशा वेळेस काय होईल? तर सिम्पली दी नंबर ऑफ क्रोमोझोम जे आहे ते जनरेशन टू जनरेशन इन्क्रीज व्हायला लागेल, कारण डबल होत चाललेत. प्रत्येक वेळेस क्रोमोझोमची संख्या डबल होणार, आणि नॅचरली इट इज नॉट पॉसिबल, कारण जे क्रोमोझोम्स आहेत 23 पेअर्स 46 क्रोमोझोम यांची संख्या मेंटेन राहणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे असं काही पॉसिबल होत नाही. व्हॉट वूड हॅव बीन हॅपन इफ एनी ऑफ द सेल्स इन द नेचर हॅड नॉट बीन डिवायडेड बाय मिओसिस? जर सेल जर डिवाइड झाली नाही मिओसिसने तर काय होईल? तर सिम्पली वी कॅनॉट गेट हॅप्लॉइड सेल, and if haploid cell, that is the gametes are not formed, germ cells are not formed, then reproduction is not possible. Okay, next sexual reproduction in plants. आता प्लांट्समध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन कसं होतं त्यासाठी महत्त्वाचं आहे की इन केस ऑफ प्लांट्स द सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑर्गन इज अ फ्लावर. Flower is a structural unit of sexual reproduction in a plant. Flower is a structural unit of a sexual reproduction in a plant. It consists of 4 floral holes as calyx, corolla, androecium and gynoecium arranged in a sequence from outside to inside. सगळ्यात महत्त्वाचे 4 पार्ट्स आहेत फुलाचे जे रिप्रोडक्शनसाठी इम्पॉर्टंट आहे. कोणते आहेत तर कॅलेक्स, करोला, androecium, gynoecium. Calyx, corolla, androecium and gynoecium. Androecium and gynoecium are called essential holes because they perform the function of reproduction, whereas calyx and corolla are as accessory holes because they are responsible for protection of inner holes. Androecium आणि gynoecium जसे ॲनिमल्समध्ये मेल गॅमेटसाठी फिमेल गॅमेट जसे आहेत तसेच इथे अँड्रोसियम आणि गायनोसियम आहेत. मेल गॅमेट अँड्रोसियम, फिमेल गॅमेट गायनोसियम. या हे जे आहेत ते इसेन्शियल होल्स आहेत. इसेन्शियल होल्स म्हणजे खूप महत्त्वाचे पार्ट्स फ्लावरचे, कारण हेच सेक्शुअल रिप्रोडक्शनसाठी इम्पॉर्टंट आहेत. आणि दुसरं आहे कॅलेक्स आणि करोला, हे प्रोटेक्टिव्ह आहे, जे बाहेरच्या बाजूने असतात, प्रोटेक्ट करतात इनर होल्सला. मेंबर्स ऑफ कॅलेक्स आर called as sepals and they are green color. कॅलेक्सचे जे आहेत त्याला सेपल्स म्हणतात, जे ग्रीन कलरचे असतात. अँड मेंबर्स ऑफ करोला आर कॉल्ड ॲज पेटल्स अँड दे हॅव व्हॅरियस कलर्स. म्हणजे जे पाकळ्या आपण म्हणतो फुलाच्या पाकळ्या त्या करोलाने बनलेल्या असतात, त्याला पेटल्स म्हणतो आपण, म्हणजेच पाकळ्या त्या वेगवेगळ्या कलरच्या असतात. लक्षात आलं? हे खूप महत्त्वाचे लाईन्स आहे, प्रॉपरली लिहा. Flower is a structural unit of sexual reproduction in a plant. It consists of 4 holes: calyx, corolla, androecium and gynoecium. Androecium and gynoecium are essential holes, while the calyx and corolla are called as accessory holes because they are responsible for protection of inner holes. Calyx, the members of calyx are called sepals. They are green colors, and members of corolla are called as पेटल्स. दे हॅव व्हॅरियस कलर्स. इथे स्ट्रक्चर आहे, एकदम छान पद्धतीने डायग्राम ड्रॉ करावं लागेल, एक्झाममध्ये विचारले जाते. तर पहा, सगळ्यात अगोदर बॉटमपासून सगळ्यात स्टार्ट करू आपण. सगळ्यात बॉटमला आहे पेडिसेल, म्हणजे जिथे फूल जे आहे ते स्टीमला कनेक्ट असतं, पेडिसेल. त्याच्यावरती स्मॉल पार्ट आहे ग्रीन कलरचं, त्याला म्हणतात कॅलेक्स. सेपल्स आहेत ते, इट इज अ कॅलेक्स. 5 असतात ते मोस्टली.
नेक्स्ट थोडंसं वरती गेल्यानंतर हे जे आहे वेगवेगळ्या कलरचे, त्याला आपण पाकळ्या म्हणतो, पेटल्स, इट इज कॉल्ड ॲज करोला. देन देर इज अ फिलामेंट स्ट्रक्चर, फिलामेंट दिसतात फिलामेंट, आणि त्याला वरती रेडिश कलरचे हे स्मॉल दिसतात, त्याला म्हणतात अँथर. धिस टोटल फिलामेंट आणि अँथर कॉल्ड ॲज अँझोसियम, याला मेल गॅमेट म्हणतात. त्यानंतर ही मध्यभागी ग्रीन कलरची ट्यूब दिसते, खाली आहे ओव्हरी, त्याच्यानंतर आहे स्टाईल आणि स्टिग्मा. 3 नावं आहेत, ओव्हरी, स्टाईल आणि स्टिग्मा. स्टाईल म्हणजे ही जी ट्यूब आहे ती, त्या ट्यूबला म्हणतात स्टाईल. स्टिग्मा म्हणते वरती छोटासा पार्ट असतो, त्याला म्हणतात स्टिग्मा. आणि ह्या तिन्ही पार्टला एकूण म्हणतात गायनोसियम, दॅट इज द फिमेल पार्ट ऑफ फिमेल गॅमेट असं आपण म्हणू शकतो. इट इज अ सिम्पल डायग्राम, एकदम सोपे, भरपूर छान पद्धतीने ड्रॉ करा. आता ऑब्झर्व करा, इथे पपाया फ्लावर दाखवलेले, फिमेल फ्लावर आणि मेल फ्लावर. फिमेल फ्लावरमध्ये दिसतं आपल्याला इथे गायनोसियम आहे, आणि मेल फ्लावरला अँझोसियम. अँझोसियम म्हणजे अँथर. आपण जर पाहिलं एखाद्या फुलावरती वरतून हात फिरवलं तर आपल्या हातात छोटे छोटे येलो कलरचे स्पोर्स लागतात. हे जे स्पोर्स आहेत हे मेल गॅमेटमध्ये असतात. सो यू कॅन ऑब्झर्व हिअर, दीज आर दी टू. A flower is called as bisexual if both holes, that is androecium and gynoecium, are present in the same flower. जर एकाच फ्लावरवरती अँड्रोसियम आणि गायनोसियम दोन्ही प्रेझेंट असेल तर त्याला म्हणतात बाय. बाय म्हणजे दोन, सेक्सुअल म्हणजे दोन्ही पार्ट्स असलेला, म्हणून त्याला म्हणतात बायसेक्सुअल. रिमेंबर दिस वर्ड. अ फ्लावर इज कॉल्ड ॲज बायसेक्सुअल इफ बोथ होल्स, दॅट इज अँड्रोसियम अँड गायनोसियम, आर प्रेझेंट इन द सेम फ्लावर. फॉर एक्झाम्पल हिबिस्कस म्हणजे जास्वंदीचं पान पाहिलं तर, फूल पाहिल्यानंतर दिसतं. अ फ्लावर इज कॉल्ड ॲज युनिसेक्सुअल इफ एनी वन ऑफ द above mentioned 2 holes is present in the flower. म्हणजे जर फक्त मेल आणि फिमेल असे सेपरेट असेल, की एकामध्ये फक्त अँड्रोसियम आहे, दुसऱ्या फ्लावरमध्ये फक्त गायनोसियम आहे, तर त्याला आपण म्हणतो युनिसेक्सुअल. इफ androecium is present, then it is called as male flower, and if only gynoecium is present, then it is called as female flower. For example, papaya. पपईमध्ये आपल्याला हे दिसून येतं की सेपरेट मेल आणि फिमेल फ्लावर्स असतात. सो रिमेंबर दिस वन. Many flowers have the stalk for support called as pedicel, and such a flowers are called as pedicellate, whereas flowers without stalk is called as sessile. स्टॉक म्हणजे देठ. ज्या फुलांना देठ दिसतं आपल्याला, जसं जास्वंदीला दिसून येतं, त्याला आपण म्हणतो, त्या पार्टला म्हणतो पेडिसेल, आणि त्या फ्लावरला म्हणतो पेडिसिलेट. पेडिसेल देठ असलेले, स्टॉक म्हणजे देठ, STALK, स्टॉक म्हणजे देठ. आणि ज्या फुलांना देठ नाही, डायरेक्टली अटॅच असतात, त्याला म्हणतो आपण सेसिल. जसं पपयाचं वगैरे आहेत, ते जे फुलं आहेत ते डायरेक्टली स्टीमला कनेक्ट असतात, त्यांना काय देठ नसतं, त्याला आपण म्हणतो सेसिल. Androecium is a male whole and its members are called as stamens. Gynoecium is female whole and its members are called as carpels. Androeciumचा जो पार्ट आहे किंवा मेंबर आहे त्याच्या ग्रुपमध्ये त्याला म्हणतात स्टॅमेन्स, आणि गायनोसियमचे जे फिमेल होल्स आहेत त्याला म्हणतात, त्या मेंबर्सला म्हणतात कार्पल्स. These may be separate or united. Ovary is present at the basal end of each carpel. म्हणजे आपण वरती टायगरमध्ये पाहिलं, सगळ्यात खालच्या भागाला, सगळ्यात एंडला ओव्हरी आहे, ओव्हरी. अ हॉलो स्टाईल कम अप फ्रॉम दी ओव्हरी. एक मोकळी अशी ट्यूब, स्टाईल म्हणजे ट्यूब आलेली आहे वरती. स्टिग्मा इज प्रेझेंट ॲट द टिप ऑफ स्टाईल. ओव्हरी कंटेन्स वन ऑर मोर मेनी ओव्ह्यूल्स म्हणजे अंडे. वन ऑर मोर ओव्ह्यूल्स म्हणजे अंडी असतात त्याच्यामध्ये. एम्ब्रियो सॅक इज फॉर्म इन ईच ओव्ह्यूल बाय मिओसिस. आणि जी मध्यभागी असलेले जे ओव्ह्यूल आहे त्या ओव्ह्यूलच्याच बाजूने एम्ब्रियो सॅक डेव्हलप होत असते. मिओसिस म्हणजेच लक्षात आलं असेल तुम्हाला, हाफ गॅमेट फॉर्मेशन, हॅप्लॉइड फॉर्मेशन.
Each embryo sac consists of haploid egg cell and 2 haploid polar nuclei. म्हणजे ती एम्ब्रियो सॅक जे आहे त्याच्यामध्ये असतात 2 हॅप्लॉइड एग सेल आणि 2 हॅप्लॉइड पोलर न्यूक्लिआय. म्हणजे आता महत्त्वाचं दोन्ही पार्ट आहे. यासाठी एक्झाम्पल पहा. सपोज आपण जर एखादं सीड घेतल्यानंतर फ्रूट घेऊ. तर फ्रूट घेतल्यानंतर त्याच्या आतमध्ये असतात सीड्स आणि त्याच्या सराउंडिंगला सीड्स ग्रो करण्यासाठी, सीड्स डेव्हलप होण्यासाठी न्यूट्रिशन असतं स्टोअर केलेलं. हे तर प्रत्येकाच्या ह्याच्यात दिसतं. आपण एग जर पाहिलं, साधं आपण अंडे पाहिले, अंड्याच्या मध्ये मध्यभागी येलो कलरचा बल्क असतो, तो म्हणजे एम्ब्रिओ, आणि त्याच्या भोवती जे व्हाईटिश कलरचं लिक्विड असतं ते म्हणजे त्याचं न्यूट्रिशन असतं, जे त्या एम्ब्रिओला डेव्हलप करण्यासाठी युजफुल असतं. सिमिलरली इथे सुद्धा प्लांटमध्ये सुद्धा किंवा फ्लावरमध्ये सगळ्यात अगोदर मध्यभागी असते ते ओव्हरी. त्या ओव्हरीमध्ये एम्ब्रिओ सॅक आहे आणि त्याच्यामध्ये आहे हॅप्लॉइड एग सेल आणि 2 हॅप्लॉइड पोलर न्यूक्लिआय. काय होतं पहा. पोलन ग्रेन्स फ्रॉम द एंथर आर ट्रान्सफॉर्म टू द स्टिग्मा. दिस इज कॉल्ड ॲज पॉलिनेशन. पॉलिनेशन म्हणजे काय, तर जे पोलन्स आहे, आपण जर हिबिस्कस किंवा जास्वंदीच्या फुलाला जर हात लावला तर आपल्या हाताला येलो कलरचे पोलन ग्रेन्स लागतात. हे जे पोलन ग्रेन आहे ते हवेच्या सहाय्याने किंवा बर्ड्स किंवा इन्सेक्टच्या सहाय्याने जी स्टिग्मा आहे, म्हणजे मध्यभागी असलेले ट्यूब, त्या स्टिग्मा किंवा गायनोसियमचा पार्ट त्याच्यामध्ये एंटर होते आणि याला म्हणतात पॉलिनेशन. Pollination occurs with the help of abiotic agents, that is wind, water, and biotic agents like insect and other animals. म्हणजे आता पॉलिनेशन कशामुळे होतं, तर हे रिस्पॉन्सिबल आहे. अबायोटिक फॅक्टर वॉटर आणि विंड, हवेमुळे, पाण्यामुळे, आणि बायोटिक फॅक्टर आहे इन्सेक्ट आणि अदर ॲनिमल्स. स्टिग्मा becomes sticky during pollination. Pollens germinate when they fall upon such a sticky stigma, that is a long pollen tube, and 2 male gametes are formed. सगळ्यात अगोदर जे पोलन ग्रेन्स निघालेले आहेत ते त्या स्टिग्मावरती जाऊन चिकटतात. त्यावेळेस ती काय होत असते, स्टिकी, म्हणजे चिकट होते. त्याच्यावर हे जातात आणि तिथे तयार होत असतात 2 गॅमेट, मेल गॅमेट. The pollen tube carries male gamete. The pollen tube carries male gametes. Pollen tube reaches the embryo sac via style. म्हणजे जे ट्यूब आहे, हॉलो ट्यूब, त्याच्या साह्याने जे मेल गॅमेट्स आहेत ते एम्ब्रिओपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात मेल गॅमेटला. टिप ऑफ द पोलन ट्यूब बर्स्ट अँड 2 मेल गॅमेट्स आर रिलीज इन अ एम्ब्रिओ सॅक. इथे डायग्राम पण दिलेले आहेत, पहा, लगेच समजते. जे पोलन ट्यूब आहे इथे झालेले आहे, पहा. सगळ्यात फर्स्ट काय झालं होतं की जे पोलन ग्रेन आहे ते स्टिग्मावर येऊन स्टिक झाले, चिकटले. त्यानंतर हे जे पोलन ट्यूब आहे ती बर्स्ट झाली, ओपन अप झाली, आणि हे जे पोलन ग्रेन आहे ती हळूहळू ओव्हरीमध्ये किंवा ही जी सॅक आहे, एम्ब्रिओ सॅक, इथे पिशवीसारखं दिसतं पहा, हे या एम्ब्रिओ सॅकमध्ये एंटर होत असतं आणि हळूच, आणि या ठिकाणी ते डेव्हलप झालेले आपल्याला दिसून येत असतात. सो दिस पोलन ट्यूब कॅरीज दिस मेल गॅमेट्स. आणि मध्ये पहा ओव्हरी आहेत. पुढे काय होत आहे, 1 मेल गॅमेट unites with the egg cell to form a zygote. This is fertilization. सगळ्यात महत्त्वाचं काय, एक मेल गॅमेट आहे ते एगला फर्टिलाइट करतं आणि तयार करतो झायगोट. इथे दिसत आहे व्हाईट कलरचं, ते इथे एग जे आहे फर्टिलाइज झालं, झायगोट तयार झालं, याला म्हणतात फर्टिलायझेशन. आणि सेकंड मेल गॅमेट्स आहे युनाइट्स विथ द 2 पोलर न्यूक्लिआय. 2 पोलर न्यूक्लिआय आहे अँड एंडोस्पर्म इज फॉर्म. एक सेल इथे तयार झाली झायगोटची पहिल्या गॅमेटपासून, आणि दुसरे जे आहेत जे पोलर न्यूक्लिआय त्यांच्या युनियन होऊन ते तयार झाला एंडोस्पर्म. म्हणजे एंडो म्हणजे आतमध्ये एक प्रोटेक्टिव्ह लेअर तयार झाला, म्हणून एंडोस्पर्म. As 2 male nuclei participate in this process, it is called as double fertilization. आता इथे 2 मेल गॅमेट प्रोसेससाठी किंवा रिप्रोडक्शनसाठी इन्व्हॉल्व झाले म्हणून याला म्हणतात डबल फर्टिलायझेशन. आणि या पद्धतीने तयार करतात मग सीड्स. मग इथे सीड्स तयार होत असते, फॉर्मेशन ऑफ सीड, दॅट इज द रिप्रोडक्शन.
सिम्पल आहे, डायग्राम महत्त्वाचे आहे. तुम्ही जर डायग्राम प्रॉपरली ड्रॉ केलं तर इझिली समजेल. डू यू नो when pollination involves only one flower or two flowers born on the same plant, it is called as self-pollination. Self-pollination म्हणजे काय? जर एकच फुलावर जर एकच फुलावर ते पोलन ग्रेन आणि ओव्हरी यांचं युनाइट झाले तर त्याला आपण म्हणतो सेल्फ पॉलिनेशन. एका झाडावरचे जरी दोन फुलं असले तरी सुद्धा सेम प्लांटवरचे. Whereas if it involves two flowers born on two plants of same species, it is called cross pollination. सेम स्पेसीज आहे म्हणजे जास्वंदीचेच फुलं आहे पण दोन झाडं वेगळी आहेत, अशा वेळेस त्याला म्हणतात क्रॉस पॉलिनेशन. While discovering the new high yielding and resistance varieties of plant, scientists bring about the pollination with the help of brush. म्हणजे मग सायंटिस्ट जे आहेत ते आता सध्या आपण पाहतो की व्हरायटी ऑफ प्लांट्स, व्हरायटी ऑफ क्रॉप्स दिसतात. इट जस्ट बिकॉज ऑफ फॉर्मेशन ऑफ क्रॉस पॉलिनेशन. त्यासाठी हे सायंटिस्ट त्यासाठी प्रयत्न करत असतात, युजफुल असतात. नेक्स्ट आता सीड जर्मिनेशन. आता सीड जर्मिनेशनमध्ये काय होतं तर पहा इथे एक सीड दाखवत आहे. आता तयार झालेलं जे आहे सीड आहे, एम्ब्रियो तयार झालेला आहे पण अजून थोडं डेव्हलप झालेलं नाही. काय होतं, ओव्ह्यूल डेव्हलप्स इंटू सीड अँड ओव्हरी इंटू फ्रूट आफ्टर फर्टिलायझेशन. आता फर्टिलायझेशन कम्प्लीट झालं, मग फर्टिलायझेशन झाल्यानंतर काय झालं, तो ओव्ह्यूल जे आहे त्याचं सीड तयार झालं, म्हणजे ते एग होतं त्याचं सीड तयार झालं आणि जो बाकीचा पार्ट होता त्याच्यापासून फ्रूट तयार झालं, म्हणजे त्याला न्यूट्रिशन. सीड्स फॉल अपॉन दी ground when fruits break up and they germinate in the soil under favorable conditions. Zygote develops at the cost of food stored in an endosperm of seed and thus a new plantlet is formed. This is called as seed germination. म्हणजे आपण जर सीड ओपन केलं तर आपल्याला दिसतं की सीडच्या साईडने न्यूट्रिशन असतं, त्याला आपण म्हणतो एंडोस्पर्म. मग झायगोट आणि एंडोस्पर्म हे दोन्ही एकत्र असतात, त्या सीडच्या कोटिंगमध्ये कोटेड असतात. ज्यावेळेस ते जर्मिनेट होतात त्यावेळेस ते ओपन अप होतं सीड आणि त्यापासून तयार होतं नवीन प्लॅन्टेड, त्याला म्हणतो आपण जर्मिनेशन. ओके, सो दिस इज अबाउट रिप्रोडक्शन इन अ प्लांट्स. ओके, in next lecture we are going to study the sexual reproduction in human beings, that means the two reproductive organs, male and female.